नमस्कार मित्र, मी डॉक्टर नामदेव तोगरे. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत सोशल मीडियावरती पसरवल्या जाणारे अफवा व त्यांच्यावर विश्वास करून आपण कसे कोरोना संक्रमणाला बळी पडू शकतो यावरती. मित्र, आज भारतात जवळजवळ 38 कोटी ऍक्टिव्ह सोशल मीडिया युजर्स आहेत. या प्लॅटफॉर्मद्वारे रोज नवनवीन बातम्या इतरांना पाठवल्या जातात. काही एजन्सीच्या मते कोरोनाविषयी पाठवलेल्या एकूण पोस्टपैकी जवळजवळ 80% पोस्ट या खोट्या व बनावटी आहेत. यामध्ये कोरोनाविषयीचा आहार, तपासणीचे प्रकार, कोरोनाची लक्षणे व घरगुती उपाय या संबंधित खोट्या पोस्टचा समावेश आहे. आजच्या भागात आपण अशाच काही पोस्टची पडताळणी करणार आहोत, म्हणून आपण हा भाग शेवटपर्यंत पाहावा. सुरुवात करूया तापमानापासून. तापमानासंबंधित काही पोस्टच्या मते कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव फक्त थंड वातावरणात होतो. भारतात उन्हाळा असल्यामुळे येथे त्याचा प्रादुर्भाव जाणवणार नाही. मित्रहो, ही गोष्ट गोवर व स्वाईन फ्लू सारख्या संसर्गजन्य आजारांना लागू पडते, परंतु ही गोष्ट कोरोनाला लागू पडत नाही. याचे ताजे उदाहरण घ्यायचे झाल्यास भारतात सध्या उन्हाळा असून सुद्धा याच्या जवळपास 5 ते 6 हजार केसेस समोर आले आहेत. व तसेच उष्ण देश जसे थायलंड, मलेशिया, इंडोनेशिया या देशात सुद्धा याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. दुसरी अफवा, मटन, चिकन, अंडी खाल्याने कोरोना विषाणूची लागण होते. मित्रहो, ही एक निव्वळ अफवा आहे. खबरदारी म्हणून आपण आपले अन्न पूर्णपणे शिजवून खावे. उलट आपण अफवांवर विश्वास ठेवून मांसाहार बंद केल्याने याच्या व्यापारामध्ये रोज 1.5 ते 2 हजार कोटीचे नुकसान होत आहे. गमतीची बाब अशी की ही एक अफवा आहे हे समजून सांगण्यासाठी स्वतः महाराष्ट्र शासनाला पुढाकार घेऊन चिकन डिनरचे आयोजन करावे लागले होते. तिसरी अफवा, दारू किंवा मद्याच्या सेवनाने कोरोना विषाणूची लागण होत नाही. मित्रहो, ही एक निव्वळ अफवा आहे. सॅनिटायझरमध्ये जरी अल्कोहोल असले तरी त्याचे प्रमाण व त्यासोबतच इतर केमिकल्स असल्यामुळे त्याच्या वापराने हातावरील किटाणू मारले जातात. या उलट जर आपण दारू किंवा तत्सम पदार्थाचे सेवन केले तर आपले लिव्हर व आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन आपली प्रतिकारशक्ती कमी होते. यामुळे उलट आपले कोरोना संक्रमणाला बळी पडण्याचे चान्सेस वाढतात. यासोबतच तिसरी अफवा, यामध्ये आपण असे ऐकले आहे की हातावर हळदीचा लेप लावल्याने कोरोना विषाणूची लागण होत नाही. मित्रहो, जरी हळदीला औषधी गुणधर्म असले तरी याने कोरोना विषाणू मरतो किंवा कोरोना विषाणूची आपल्याला लागण होत नाही याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. जर आपल्याला आपले संरक्षण करायचे असेल कोरोनापासून तर आपले हात वारंवार साबणाने किंवा सॅनिटायझरने स्वच्छ करावे. आता आपण बघूया व्हॉट्सअपवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली अफवा, ज्यामध्ये असे सांगण्यात येते की आलं, लवंग, सुंठ, मिरी यांची चहा पिल्याने आणि सोबतच दिवसातून 3-4 वेळा गरम पाणी पिल्याने कोरोना बरा होतो. मित्र, ही एक निव्वळ अफवा आहे. या व्हिडिओ क्लिपमध्ये एक इसम असे सांगताना दिसतो की कोरोना विषाणू शरीरात प्रवेश करण्या अगोदर 2-4 दिवस आपल्या गळ्यात थांबतो आणि अशा प्रकारची चहा व गरम पाणी पिल्याने तो मरतो. हे सरसकट खोटे आहे. मित्र, हे लक्षात घ्या की कोरोना विषाणू आपले नाक, डोळे, तोंड यातून सरळ शरीरात प्रवेश करतो व आपल्या फुफ्फुसांना इजा पोहोचवतो. आलं, लवंग, सुंठ, मिरी यांची चहा पिल्याने व सोबतच गरम पाणी पिल्याने आपल्या गळ्याला तात्पुरता आराम वाटतो व सोबतच हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करतात, परंतु याने कोरोना बरा होतो याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. आता पाहूया चौथी अफवा, ज्यामध्ये असे सांगण्यात येते की लसूण खाल्ल्याने किंवा लसणाचा अर्क करून पिल्याने आपल्याला कोरोना विषाणूची लागण होत नाही. मित्र, आयुर्वेदामध्ये असे सांगितले आहे की लसूणाच्या वापराने आपल्याला सर्दी, पडसे यांना आराम पडतो, परंतु यामुळे कोरोना बरा होतो याला कोणताही पुरावा नाही. असाच एक व्हिडिओ ज्यामध्ये एक इसम असे सांगताना दिसतो की कांद्याच्या फोडीवरती मीठ टाकून खाल्ल्याने कोरोनाची तपासणी टेस्ट निगेटिव्ह येते, म्हणजेच कोरोना बरा होतो. मित्र, ही एक अफवा इतर अफवांसारखीच आहे. अशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. मित्र, सध्याच्या फॉरवर्डच्या परिस्थितीने आपल्याला म्हणजे सामान्य जनतेला औषध निवडताना सुद्धा संभ्रम निर्माण केले आहेत. म्हणजेच एक फॉरवर्ड आहे ज्यामध्ये असे सांगण्यात येते की आपण कोरोनाचा उपचार अँटीबायोटिक्स वापरून करू शकतो. मित्र, हे खोटे आहे, कारण अँटीबायोटिक्स हे फक्त बॅक्टेरिया म्हणजेच जीवाणूच्या विरुद्ध काम करतात आणि कोरोना हा विषाणू म्हणजेच व्हायरस आहे. यासोबतच अशाही काही फॉरवर्ड्स आहेत ज्यामध्ये असे सांगण्यात येते की न्यूमोनियासाठी ज्या वॅक्सिन वापरल्या जातात त्याचा सुद्धा आपण वापर करून कोरोनाचा उपचार करू शकतो. मित्रहो, कोरोना हा नवीन विषाणू आहे
आणि याच्या उपचारावरती संशोधन आताही सुरू आहे. म्हणून अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. या काळात असाच एक मेसेज फॉरवर्ड झाला आहे जो सांगतो की कोरोनाची लागण फक्त वयोवृद्ध लोक किंवा ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशाच लोकांना होऊ शकतो. मित्र, हे खोटे आहे. कारण कोरोनाची लागण ही सर्व वयोगटातील लोकांना होते. फरक इतकाच की वयोवृद्ध लोक व जे लोक दुर्धर आजाराने ग्रासित आहेत जसे कॅन्सर, मधुमेह, हायपरटेन्शन इत्यादी, हे लोक जास्त संवेदनशील असतात कारण त्यांची प्रतिकारशक्ती कमी असते. अशीच एक अफवा ज्यामध्ये असे सांगण्यात येते की आपण जर आपला श्वास 10 सेकंद किंवा त्यापेक्षा जास्त जर रोखून धरू शकलो तर आपल्याला कोरोना विषाणूची लागण नाही हे सिद्ध होतं. मित्र, हे खोटे आहे. जर आपल्याला कोरोनाची लागण झाली की नाही हे ठरवायचे असेल तर प्रयोगशाळेतील रक्त व थुंकीची तपासणी ह्याच 2 विश्वासू टेस्ट आहेत. यानंतरचा दावा, यामध्ये असे सांगण्यात येते की कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव मच्छरांमधून होतो. मित्र, हे खोटे आहे. आतापर्यंत तरी संशोधकाच्या मते कोरोना विषाणूचा प्रसार हा संक्रमित व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या संपर्कात आल्यानेच होतो. थोडक्यात सांगायचे झाल्यास घरगुती उपायांमुळे जरी आपली प्रतिकार शक्ती वाढत असेल तरी यामुळे कोरोना बरा होतो याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. म्हणून आपण सोशल मीडिया व घरगुती उपायांवर विसंबून न राहता जर आपल्याला सर्दी, कोरडा खोकला, ताप व श्वसनासंबंधी त्रास जाणवत असेल तर लगेचच नजदीकच्या हॉस्पिटलला भेट द्या आणि शंका असल्यास राज्य व केंद्र शासनाच्या हेल्पलाईन नंबरवरती संपर्क साधा. तसेच मागील भागात मी कोरोनाचे संक्रमण टाळण्यासाठी करावयाच्या व टाळावयाच्या बाबींवरती सांगितले आहे आणि सद्य परिस्थितीत कोरोनापासून आपला बचाव करण्यासाठी लॉकडाऊन सध्याची गरज हा भाग तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन पाहू शकता. आणि सर्व सोशल मीडिया युजर्सना माझी विनंती आहे की सर्वांनी आपल्याकडे जे मेसेज आले असतील त्यांची पुष्टी न करता इतरांना फॉरवर्ड नका करू, कारण राज्य व केंद्र शासन अशा गोष्टींना गांभीर्याने घेत आहे. यासोबतच अशा प्रकारच्या जर फॉरवर्ड तुमच्याकडे आल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला कळवू शकता. त्यावर मी प्रतिसाद देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आजच्या भागात इतकेच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय हिंद.